नमस्कार, माझे नाव जयराम जोशी। हांव पेडण्या गांवांत हे साईबाबा मंदिराचो पुजारी आसा। आता 23 वर्सांपासून हांगा काम करता। तर आज शेवटचो गुरुवार आसा, पण ह्या ठिकाणी सकाळी आमकां 9:30 ते 11 पर्यंत लघुरुद्राची सेवा जाता साईबाबा कडेन। लघुरुद्र सेवा जाल्या उपरांत बरोबर पावणे 1 वाजता नैवेद्य जाता आणि 1 वाजता आरती जाता। आणि आजचो यजमान सुप्रीम कवठणकर। गेल्या तिसरा गुरुवारी मामलेदार स्टाफ अख्खे मामलेदार स्टाफाचे लोकांनी सगळ्यांनी एक जावन ही बृहस्पतीची अन्नदान सेवा त्यांच्याकडून घडली। पावणेचो पूजा 9 ते पावणे 10, त्याच्यानंतर लघुरुद्र झाले, 11 पर्यंत लघुरुद्र झाले। त्याच्यानंतर पावणे 1 वाजता नैवेद्य, 1 वाजता आरती जाऊन मग 1:15 वाजता महाप्रसाद सुरू झालो। खूपशा लोकांनी आज अन्नदानाची भाग्य घेतलेली आहे, उपयोग घेतलेला असा। साईबाबाचो प्रसाद स्वीकार केल्ले आहा कितकेशा जाणांनी। आता बरोबर 5:30 हांगा भजनी कार्यक्रम आसता। तर गांवांतलेच कलाकारांनी ही भजनीची सेवा करता। इतके करून मागीर बरोबर 7 वाजता आरती जाता। आरती शेजा आरती जावन मागीर आजची सेवा संपूर्ण जाता आजची। निश्चिंताय निरंकाय निष्कलंकाय निर्गुणाय निरुपमाय निष्कामाय निरुपप्लवाय निरवध्याय निरंतराय निष्कामाय निष्प्रपंचाय निष्प्रपंचाय निस्संगाय निर्मलाय निराधाराय निरागाय निष्ठुराय निर्गमाय निष्पापाय निर्भयाय निर्गल्पाय निर्भेदाय निष्क्रियाय निष्ठुराय निष्ठवशाय निरंजनाय निर्गुणाय निर्गुणाय नित्यशुद्ध परिपूर्ण विचाराय परमा शांत स्वरूपाय तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।